हाय फ्रेंड्स, फ्यूजन फूड बाय ज्योतीमध्ये आपलं स्वागत आहे। मी आज तुम्हाला चटपटी तशी टेस्टी रेसिपी सांगणार आहे, जे आपल्याला हॉटेलमध्ये असतं त्या पद्धतीने आपण घरी नेहमी करून खाऊ शकतो आणि सेम टेस्ट हॉटेलमधल्यासारखी। पण मी जे जशा प्रकारे सांगितलं त्याच पद्धतीने आपण केलं तर मग सेमच होईल, नक्की सेम होईल। चला आपण याचे साहित्याने कृती पाहूया। आपल्याला नेहमी वाटतं हॉटेलमधल्यासारखे आपले घरी फिंगर चिप्स कसं काय होत नाहीत। चला त्याचे आपण सिक्रेट मी तुम्हाला सांगते। मी हे तीन आलू घेतलेले आहे, म्हणजे बटाटे साल काढून अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे। याला मी 2 घंटे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे। हे आपण यातलं पाणी काढायचं आणि हे कपड्यावरती आपल्याला पुसून घ्यायचं आहे। चला आपण हे पुसून घेऊया। हे पहा, मी यातलं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे। हे आपण या कॉटनच्या कपड्यावरती हे टाकायचं आहे आणि हे 2 मिनिट आपल्याला असंच ठेवून यातलं पूर्ण पाणी यामध्ये ड्राय होईपर्यंत आपल्याला थोडंसं ठेवायचं आहे। मी याला याची पुढची कृती तुम्हाला सांगते। तोपर्यंत मी इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला छोटी अर्धी वाटी मी मैदा घेतलेला आहे। छोटी अर्धी वाटी म्हणजे 2 टेबलस्पून होतं। हे 2 टेबलस्पून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ ॲड करायचं आहे। फिंगर चिप्सला ऑलरेडी मी त्याला मीठ लावायले नाही, यामध्येच आपल्याला हे करायचं आहे आणि हे आपल्याला बॅटर बनवायचं आहे याचं। अशा पद्धतीचं आपलं बॅटर झालं पाहिजे, जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही झालं पाहिजे। हे ह्या पद्धतीचं झालं पाहिजे। चला याची पुढची कृती तुम्हाला सांगते। हे आपलं बॅटर झालेलं आहे, मी त्यामध्ये फूड कलर टाकत आहे, ऑरेंज कलरचं थोडंसं, अगदी थोडंसं टाकायचं आहे। हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। मी यामध्ये हे आपले आलूचे काप जे सुकून घेतलेले आहेत ते मी यामध्ये मिक्स करत आहे, म्हणजे हे बॅटर जेणेकरून याला पूर्ण व्यवस्थित लागलं पाहिजे। तांदळामुळे क्रिस्पीपणा येतो, वरून क्रंची, मधून एकदम मऊ, असं जसं आपलं हॉटेलमध्ये असतं त्या पद्धतीचं। याला आपण गॅसवरती कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल तापलेलं टाकलेलं आहे, ते तेल आपल्याला तापलं त्यामध्ये आपण हे सोडून टाकायचं, एक एक असे टाकायचे। हे आपण नक्की ट्राय करून पहा आणि कसं झालं माझ्या हे कमेंट बॉक्समध्ये आपण शेअर करा। याला आपण व्यवस्थित असं दोन्ही साईडनी पलटून घ्यायचं आहे। हे पहा, आपले फ्राय झालेले आहेत। याला आपण डिशमध्ये काढून घेऊया। आवाज कसं येत आहे याचा, एकदम कडक असं। हे पहा, आपले फिंगर चिप्स तयार झालेले आहेत। जसे हॉटेलमध्ये असतात त्याच पद्धतीचे आपले हे झालेले आहेत, एकदम कडक आणि मधून एकदम असं मऊ। हे पहा, याच पद्धतीनं आपण करून पहा, नक्की आपल्याला पण जमतील। हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।